गोकुळ सोबत गोकुल। सावंतवाडी शहरात वाहतूक कोंडीची मोठी समस्या निर्माण झाली असून सायंकाळी जवळपास 15 मिनिटं गाड्यांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या। रस्त्याच्या दुतर्फा रांगा लागल्यानं वाहन चालकांची गैरसोय झाली। राजवाडा प्रवेशद्वारापासून गवळी तिठा शिवाजी चौक पर्यंत या गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या। जवळपास 15 मिनिटं वाहन चालक या कोंडीत अडकून पडले होते। यामुळे त्यांच्याकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे।